विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। जसा बोर्डाचा फॉर्म भरून झालेला आहे, ठीक आहे, परीक्षेच्या डेट्स पण डिक्लेअर झाल्यात, टाइम टेबल तुम्हाला मिळालेला आहे ना, तेव्हा बऱ्याचशा मुलांच्या मनात स्ट्रेस निर्माण झालाय। हजारो प्रश्न तुमच्या मनात निर्माण झाले। आता ज्यातली जास्तीत जास्त मुलं ही जेईचे ॲस्पिरंट आहेत, सीईटीचे ॲस्पिरंट आहेत, नीटचे ॲस्पिरंट आहेत म्हणूया आपण, ठीक आहे, सगळ्यांच्या मनात तणाव आहे। आता जेई देणाऱ्या मुलांचा विचार केला तर त्यांच्या मनात असे प्रश्न आहेत। आता हे मी माझ्या अनुभवातून सांगतोय, जे मुलं मला भेटतायत त्यांच्याशी बोलल्यानंतर मी जे रिअलाइज केले ते तुम्हाला सांगतोय। जेईची तयारी पण प्रॉपर नाही आहे, बोर्डचं काहीच तयारी नाही आहे, ते डेरिव्हेशन्स कसे लिहायचे, काय कुठले IMP क्वेश्चन्स माहिती नाही आहेत, तो तणाव वेगळा आहे। ओके, दुसरी गोष्ट, जेई ॲडव्हान्सची तर काहीच तयारी नाही, मग मेन्स कशी तरी क्लिअर केली तर चांगल्या NIT कॉलेजला मिळेल का ॲडमिशन? नाही मिळणार, ठीक आहे। मग आता काय केलं पाहिजे, काय करू? तुमचं मन अशांत आहे, मन तुम्हाला स्थिर बसून देण्यात झालंय। बऱ्याच मुलांना कितीतरी कॉमेंट्स मी असे बघतो की माझी अजून काहीच तयारी झाली नाही, तर मी आता काय करू, होईल का अभ्यास? बरेचशी मुलं तर असं करतात की ठीक आहे, यावर्षी ऑनलाईनमुळे काय परफेक्ट झालेलं नाही आहे, मी गॅप घेणार आहे। अरे आत्ताच हार मानतायत बरीचशी मुलं, काही गरज नाही आहे। मग मला सांगा, आपल्याला यश मिळवायचं आहे, पहिला काय केलं पाहिजे? पहिल्यांदा हे तुमचं जे अशांत मन आहे ना, त्याला शांत केलं पाहिजे। ओके, मी थोडासाच वेळ तुमचा घेणार आहे, लक्षात घ्या। मी तुम्हाला सांगू का, गेले 3 ते 4 वर्ष मी एक प्रॉपर मेडिटेशनचा ट्रॅक फॉलो करतोय। ओके, हां, डेली आम्ही मेडिटेशन करतोय। मी तुम्हाला सांगू का, आज माझं मन मला काय सांगतंय माहिती आहे का, की जगातला सगळ्यात सुखी मी आहे, सगळ्यात आनंदी मी आहे। माझं मन मला सांगतंय कुठलीही अडचण नाही आहे। ओके, हां, हार्डवर्क आहे, करायची तयारी पण आहे। हे पहिला होतं का माझ्या बाबतीत? नाही, मी पहिला तणाव घ्यायचो, स्ट्रेस घ्यायचो, चिडायचो। ओके, क्लासमध्ये मुलांना मारायचो पण खूप चिडल्यानंतर, कुणाचं काय चुकल्यानंतर। पण गेली 3 वर्ष ना माझ्यात खूप बदल झालेत आणि माझी इच्छा आहे की आपला जो सह्याद्री ट्युटोरियल्स हा परिवार आहे, आपलं हे जे YouTube परिवार आहे, सगळ्यांच्यात हे चेंजेस व्हावेत असं मला वाटतं। आता तुम्ही जर ऑफलाईनला माझ्याकडे जर असता तर ॲक्च्युली तुमच्यात ते चेंजेस झालेच असते का? कारण आम्ही डेली मुलांकडून 7 मिनिटाचं मेडिटेशन करूनच घेतो स्टार्टला। ओके, आम्ही मेडिटेशनचे इथं सेशन्स पण त्यांच्यासाठी अरेंज करतोय। पण मी काय म्हणतोय, हे 7 मिनिटाचे मेडिटेशन नक्की होणार आहे काय? ओके, बघा, एक पहिली गोष्ट मी तुम्हाला काय सांगितलं, सगळ्यात आनंदी कोण असणार आहे? तुम्ही। तुमच्या मनानं तुम्हाला सांगितलं पाहिजे की तूच आनंदी आहे। ओके, यास म्हणजे काय होईल माहिती का, एक तर स्वतःवर कॉन्फिडन्स तुमचा वाढेल। ओके, जमणार आहे, सगळ्या गोष्टी इझी आहेत, होणार आहे आपल्याकडून। ओके, हा विश्वास पाहिजे, ठीक आहे। कॉन्सन्ट्रेशन वाढेल आणि या 2 गोष्टीच इम्पॉर्टंट आहेत। एक्झाम कुठलीही टफ नसते, हे लक्षात घ्या, ती मानसिकता महत्वाची असते। होतं काय की तुम्ही सीईटीच्या पेपरला किंवा कुठलाही पेपर असू दे, पहिली 5 मिनिटं इम्पॉर्टंट आहेत। तुमचं मन काय करतं माहिती आहे का, अशांत मन असेल ना, ते तयारच असतं। एक प्रश्न अवघड दिसू दे, तुमचं मन डिक्लेअर करून टाकतं, हा पेपर अवघड आहे, तुला जमणार नाही। पण त्याच्याऐवजी तुमचं मन असं असेल तर पहिला प्रश्न अवघड आहे का, स्किप कर, पुढे सोपे प्रश्न असणारच आहेत ना, आणि असतातच, तुम्हाला जमलंच पाहिजे ते सोपे प्रश्न हुडकायला। ओके, आता होतं काय बघा की मेडिटेशन म्हणजे मी तुम्हाला क्लिअरली सांगतो, ओके, परफेक्ट मेडिटेशन करणं हे साधू संतांना जमेल, आपल्यासारख्या लोकांना लगेच जमणार नाही आहे। ओके, दिलेल्या सूचनांचं फक्त पालन करायचं। म्हणजे या व्हिडिओच्या शेवटी मी 7 मिनिटाचं मेडिटेशनची क्लिप लावणार आहे। गेल्या वर्षी पण मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, लक्षात घ्या, ठीक आहे, मी परत तुम्हाला ती क्लिप देतोय। ओके, तुम्हाला फक्त दिलेल्या सूचनांचं पालन करायचं। ओके, तुमच्या मनानं तुम्हाला सांगितलं पाहिजे की आजचा दिवस मी अतिशय प्रामाणिकपणे काम करेन, म्हणजे अभ्यास करेन, ठीक आहे। दुसरी महत्वाची गोष्ट, मी सतत आनंदी राहीन, मी कुणालाही त्रास देणार नाही। ओके, बघा, ह्या गोष्टी वेगळ्या जाऊ दे म्हणूया आपण, तुम्ही देतच नाही कुणाला त्रास म्हणूया आपण। पण मेन पॉईंट काय की हे कशासाठी करायचं आहे? मनशांती तर मिळेल रे बाळांनो, पण हे 2 महिन्यात ना पुढचे प्रॉपर अभ्यास होईल। आणि का नाही होणार सांगा बघू, एकदा का कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज झालं की अभ्यास हा प्रॉपरली चांगला होणारच आहे। ओके, आता कसं आहे बघा, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी, ज्यांचं नीट आहे म्हणूया आपण किंवा PCB वाले, बाळांनो एक लक्षात घ्या, बोर्डची एक्झाम ही सोपी असणार आहे। ओके, क्वेश्चन्स बऱ्यापैकी टेक्स्टबुक मधलेच असणार आहेत। सीईटीची एक्झाम तर बोर्डपेक्षाही सोपी असणार आहे, क्वेश्चन सगळेच PYQ असणार आहेत, हे माहिती आहे ना आपल्याला।
मग आता मेडिटेशन डेली करा तुम्ही आणि पहिले 2-3 दिवसातनं शोधा तुम्ही अभ्यासात कुठे मागं पडताय, कोणत्या सब्जेक्टला जास्त वेळ दिला पाहिजे. ओके, तुमचा कॉन्फिडन्स वाढलाच पाहिजे. मी तुम्हाला माझंच एक्झाम्पल प्रत्येक वेळ दिलंय. मी स्वतः मॅथ्समध्ये नेहमी फेल व्हायचो, नेहमी. 11वी पासून मी मॅथ्समध्ये फेल होत गेलो. 10वी पर्यंत ठीक आहे, सगळं छान होतं, पण 11वी 12वी 11th 12th M1 M2 M3 प्रत्येक वेळेस मी फेल होत गेलोय. मग कसा माझ्यात चेंज झाला मी तुम्हाला सांगू का. माझ्यावरचा विश्वास जेव्हा वाढला ना, इंजिनिअरिंगला असताना पण तिथंही मी तुम्हाला सांगितलंय प्रॉपर मार्गदर्शन मिळाल्यामुळे ते शक्य झालं. पण मी खूप कष्ट घेतले, खूप. म्हणजे अगदी मी दिवस रात्र बघितली नाही. जेव्हा मला प्रॉपर मार्गदर्शन मिळालं ना, तेव्हापासून माझं लाईफ चेंज झालं. आणि यूट्यूबवर तुमच्यासाठी मी आणि माझ्याबरोबर अनेक चांगले शिक्षक आहेत, तुम्ही फॉलो करा. जे बेस्ट आहे ते तुम्ही फॉलो कराच, लक्षात घ्या. प्रॉपर मार्गदर्शन घ्या, त्याच्याशिवाय नाही शक्य. ओके, मग आता मी तुम्हाला सजेस्ट काय करतोय की आपलं सह्याद्री ट्युटोरियल्स चॅनल आहे हे तर फॉलो करा, मित्रांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा आणि प्लीज रोज 7 मिनिटाचं जे हे मेडिटेशन आहे ते करा. बघा, त्यानंतर तुम्हाला नक्की फरक जाणवेल. ठीक आहे मित्रांनो, मग मेडिटेशन करा. ऑल द बेस्ट. धन्यवाद. नमस्कार. नित्यानंद फाउंडेशनतर्फे आपणा सर्वांचं स्वागत. धन्यवाद प्रार्थनेसाठी. दोन्ही हात नमस्कार स्थितीमध्ये. धन्यवाद ईश्वराला, धन्यवाद प्राणशक्तीला, धन्यवाद पंचतत्वांना, धन्यवाद माझ्या गुरूंना, धन्यवाद आजचा दिवस, आजची वेळ, माझ्या प्रत्येक श्वासाला अनंत कोटी धन्यवाद. दोन्ही हात ध्यान मुद्रेमध्ये घ्यायचे. ओंकार साधना. बेलचा नाद झाल्यावर पूर्ण श्वास घेऊन ओम म्हणायचा आहे. मन शांत, विचार पूर्णपणे शांत. संपूर्ण लक्ष हृदयावर केंद्रित करायचे. आत्मा जागृत. जीवनाच्या प्रवासात ज्यांना आपण दुःख दिलीत त्या प्रत्येकाचं स्मरण करून आपल्या बंद डोळ्यांसमोर त्यांना आणायचे. ज्यांनी आपल्याला दुःख दिली, वेदना दिल्या, त्या प्रत्येकाला आपल्या डोळ्यासमोर आणून त्यांची क्षमा मागायची आणि त्यांना क्षमा करायची. आत्म्यापासून मी सगळ्यांना क्षमा केलंय. आत्म्यापासून मी सगळ्यांची क्षमा मागितली. माझा आत्मा
सगळ्या दुःखांपासून, वेदनांमधून पूर्णपणे मुक्त झाला. संपूर्ण लक्ष दोन्ही भुवयांच्या मध्ये मनाचं स्थान, ईश्वराचं स्मरण करायचे. परमपित्या परमात्म्याला बंद डोळ्यांच्या समोर अनुभवायचे. आपला आत्मा प्रत्येक जन्मात फक्त एकाच प्रश्नाचा शोध घेतो. कोऽहम्, मी कोण आहे? सोऽहम्, मी ईश्वर आहे. शिवोऽहम्, मीच शिव आहे. दोन्ही हात नमस्कार स्थितीत. ह्या ब्रह्मांडाला चैतन्य प्रदान करणाऱ्या वेदमाता गायत्री शक्तीला आपण आपल्या हृदयात आवाहन करतोय. हे माता, आम्ही सगळ्यांना क्षमा केले, सगळ्यांची क्षमा मागितली. आमच्या आत्म्याची सगळ्या विकारांपासून मुक्तता झाली. आपण या आमच्या आत्म्यात स्थान ग्रहण करा. यापुढील जीवनासाठी आम्हाला यश, बल, बुद्धी, सामर्थ्य, समृद्धी प्रदान करा. 3 वेळा सगळ्यांनी माझ्यासोबत गायत्री मंत्र म्हणायचा. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. आपण मनाने, आत्म्याने प्रार्थना करणार आहोत आणि आजपासून प्रतिज्ञा करणार आहोत. प्रत्येकाने आपल्या मनात ही प्रतिज्ञा म्हणायची. आजचा दिवस मी कटू शब्द बोलणार नाही. आज मी क्रोध करणार नाही. आज मी माझं प्रत्येक काम इमानदारीने करेल. आज मी सगळ्यांना क्षमा करेल आणि सगळ्यांवरती प्रेम करेल. आज मी संपूर्ण ब्रह्मांडाप्रती, प्रत्येक जीवाप्रती आभार प्रकट करेल. आजपासून मी माझ्या कमाईचा काही अंश दान करेल. ज्या ठिकाणी ज्ञानाचा प्रसार आणि प्रचार होतोय, आजपासून मी माझ्या सगळ्या प्रतिज्ञा आपल्या जीवनामध्ये पूर्णपणे उतरवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.